शिगम्याचा पॉज मग शिगम्याचा आता माहिती यावेळी लेट झाला जरा कसं लोक कामानी होती लय घाई जरा होती. लेट झाला. साधा होता पहिला ठरलेला आता मटण घालणार होता मटणाचा पुरी केले मटण वडे करू काय होते मटणात कसे वडे हवे ना मग वडे होय सगळ्यांनी रात्री जेव केव्हा हा आणि भांडी घासू केव्हा. हे बघा आत्ताशे इथे झोपेसून उठान जेवण करू झोपेत नव्हतं राहिलं मग झोपलोच नाही आज पावसामध्ये पावसाचं एका झोप कसली लागता हे फुलाचं सांगतं फुल फुल रे फुलार लक्ष पडलो होय रे. आता पाटला राखते उभा होता शे केलास कुठपर्यंत करा आपला गाऊन आणि का ग जवळ नाही तांदूळ काढा याच्यात पाणी घातलेला परत पाणी नव्हतं आणि पुन्हा धुची नाही तू घाल नको धुलं पाणी घालून धुतास धुवा कांदे कापणार रडतं ते तोंडावर करा गे रडतच कांदे कापणारी बोल काय त्या बोललंच तर कळ त्याला बोलत नाही ती अशी अशी बोलणारी नाही मम करत राहा त्याच्यात तेल होत नाही पान खाण्यात एक नंबर आहेत या 3 माणसांचं लाईनी तुझ्यावर सगळं खेळा पुरी असे ह्या हो कवे खुसखुशीत खुसखुशीत म्हणजे असे फुगतो मग हे बघा गरमागरम पुरी काढलेली होती श्रीखंड आणू का हम्म. हे बघा आमचे पुरी आहे ताटात हो ते आता कढईत घालूचे हो हा तळून काढूचे हो काय कडनं तिकडनं नाचतं नुसती आईला भांड्यांची पडल्या कोण नेता तुझी भांडी या मग कोण नेत नाही या पळतत उरलेलं ते नेव खावा ना म्हणून भांडत काय तुझी आयडिया इकडे काय शिजता मटण शिजता की मटण शिजता टाकलास टाकू नऊ झाला हा सगळा घालून कधी? झालेला हा आता तर फक्त शिजता हे वाडी दाखवली काय मेकाऊ सुरुवात केली एका म्हणजे म्हणजे खाऊ म्हणजे देवा कधी दाखवते आणि खाते असा झालेला झालेला हा नमस्कार मित्रांनो कलर्स ऑफ कोकण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी आणि विनय गाडी तो बघा पाठी आहे तिकडे घरात आतमध्ये आहे तर मित्रांनो आजचा कार्यक्रम असो की आपला जा शिगम्यात राहिलेला पॉस होता तर आज करूचा लेट झाला काही कारणास्तव तर मित्रांनो आज पॉस आहे आणि आता सगळी तयारी चालली आहे मेन म्हणजे माझं चेहरा दिसता सुजलो तर ते काय एक झाडाचो ढीग असता तो लागलो त्यामुळे तो सुजलो बिबियाचा झाडा असता आणि त्याचो ढीग लागलेलो त्यामुळे तो दुष्कारान चेहरा सुजलेलो बघितला असाल मागच्या व्हिडिओत तर आता होईत थोड्या वेळानं होईत म्हणजे 2-3 दिवसात होईत क्लिअर व्यवस्थित तर मित्रांनो आत्ता सगळी तयारी चालली आहे बघितलं असाल ही बघा सगळी हो देवा असतात कापून लागणार नाही त्याला उकडी होईल मग तोंडाकडे नको काला बेबी या चोटी लागलो हे फुलाचं सांगतं फुल फुल रे फुलार लक्ष पडलो होय रे. आता पाटला राखते उभा होता शे केलास हलक्यात नाही म्हटलं आपलं कामच तसं नसा हलक्यात नसतं चांगला हे बघा आत्ताशे इथे झोपेसून उठान जेवण करू झोपेत नव्हतं राहिलं मग झोपलोच नाही आज पावसामध्ये पावसाचं एका झोप कसली लागता मटण डोळ्यात दिसत होता साक्षीतले बघतो का सगळे आधी विचारतो बघा हा रेखा आढळून एका काय लागतच नाही मोठं नाही झालं
ही कसं कांदे चोलूची माहिती नाही या. काय कैसून कैसून जमा करून आणतं याक याक हयत ठेव तू. हे बघा सगळी मंडळी जेवण करतात. कांदे कापणार रडला रडतात हे तोंडावर करा गे रडतात कांदे कापणारी. चाल ठेव कपाळावर. माझा आहे का तोंड अधिक सुजला. हो झाला. आज काय हा काय आज हा काय खया परत रिकामी पुढ्यात घेऊन झाली खोबरा कापून झाला. मग आज हा काय मग आता इथे बटाटी कापलेली आज बॉस हा एवढं लेट. हो लेट झाला ना कारण तुमचा काम चालू होता ना घराचा. त्यामुळे लेट झाला. काय कारण चांगले घराच्या मनाला काम चालू असतं. कारण सांगितलं हो बरोबर आहे. तर मग मेनू काय काय आहे? मेनू का मटण चवळ्याची भाजी पुरयो डाळ भात आणि पापड मॉपच मेनू. लोणचा मग आणि काय? सगळी जबाबदारी तुझ्यावरच अशी वाटतं. होय तर जमलं जी का मजाच आहे. बटाटे मॉपच केलं कापलं. तो कांदो फोडणे आणि ती भाजू काय लसूण आला पुरा तेवढा लसणाची आल्याची पेस्ट समजलं. हिनं की आमची वाटा बाजूचा काम घेतलेला इल्यापासून मनावरच घेतलेला. कोणाच्या हातातच देत नाही अजिबात म्हणतात. मी भाजल्याशिवाय म्हणता गप बसणार नाही. मुंग्या घरात गेला. चुलीवर असतं जेवण दरवर्षी पण यावर्षी पावसाचा लेट झाल्या कारणाने गॅसवर शेगडीवर ठेवलेला भात झालो. होता ए, सगळ्यांनी रात्री जेव केव्हा हा आणि भांडे घासू केव्हा. बाय. हो बरोबर जेवलेल्यानी भांडी भांडी घासा. घासू घ्यायची घ्या लागेल तू. बघ आधी ठेवतो लो. ते पाणी मागे गॅस बारीक करू आधी. घ्या लागेल तू. इकडे भात झाला, इकडे डाळ शिजता ही बघा. हे आणण्याची बरं. काय घे घरात चाललं की बाबा टाकी भरता पाणी तोंड दुखतोय आता. भाडा घरात जातस की काय. अरे हरसो काय घेऊन इलोच आहे हो बघा. सामान माल घेऊन इलं काय का फरसाण आता काढून घेऊ सांग. होय खरोखर आणलं मी याला. बाजारातून माल आणला पुरत नाही मग कुठं येईल? छे तू आता गेलं बाजारात. हो. आता चिलिया कशी अवतारात दिलेली आहे. झाला होता ताला पेस्ट लावलाय नी मग अशी ताण पहिला एकदा मटणाक लावून झाला. सारखं रडू नको. आता तुम्हाला उठून द्या घडवतो लो. चिकचिकीत झालो भात. नाही झालं चिकचिकीत गबल. नका काय तू वरच्या पाणी भरता. टाकी भरली. फोडलेली नाही हा? हो टाकी भरली ती. टाकी अस्मिता बघता तर मग गेला गो. ये बाई खेळ टाक डाळी सगळं सगळं टाक. काय गो काय करते पाणी भरते बोल तरी. नाही बोलत काय काय वाटा पिटप घेऊन काय चाललं. लावून येते मिक्सर का याच्याकडे टीचर म्हणजे जबाबदारी आता घरंती आहे मोठी. रमजानगरीने काय करता सोडून कुठपर्यंत करा आपला डाऊल आणि का ग. याच्यात पाणी घातलेलं. परत पाणी पुन्हा धुची नाही तू घाल नको धुलं. अगे घाल नको. पाणी घालून धुतास का धुवा? अगे घाल. पाणी
मेस कसलो येणारा भाजी असतो बघा आता पहिला गे भाजी आता वास कसलो येता तो बघा गरम झालेली आहे तेव्हा कोणी होई जणी येवा आणि येवा हे पीठ पद्धतशीर म्हणा हा पुरी करून घेत ना खाव तुझ्यावर सगळं खेळा पुरी असे यावं कवे खुसखुशीत खुसखुशीत म्हणजे असे फुगतो मग पड्यांचा की पोळ्यांचा पोळ्यांचा हिका काही माहित नसतं हिका लेट सगळं माहिती असतं पानपुरी आणि पाणी खाया पाणी वाढा का बावडे ताप चाय आणते मटणार की भाजी करून टाका मग भाजी कशी मटणार की हवी तुम्ही दोघांना बसलेलेच गमतास मग तसे बघताय मी हवे बसलेली मग अशी आता सही गेलं झाला पुरा गेला आता काय राहुला डाळ घालूची आहे फोडणी का डाळ बी घालूची अजून हा मग मटण आमच्याकडेच येतात चाय बी पित असती गमाग नको अरे सांग ना या नाही वाटप लावचा काम अकडे आहे बघा झालो निवेद करू होय नाही काय करूचा मग पाना मी महत्वाची सुपारी फोडून देऊ गे सोबत करतो बोला की आजीबाई ही सगळ्यात आमची मोठी आजीबाई आहे बोल काय त्या बोललंच तर कळतला बोलत नाही ती अशी अशी बोलणारी नाही मम करत राहा पान खावया तेल होत नाही पान खाण्यात एक नंबर आहेत या 3 माणसांचं लाईनी काय घालतात आमच्याकडे डाळ अजून शिजूची आहे शिजून झाली काय दा झोप किती आहे लावलाय मी सगळी इकडे नाही रे काय दा कडी बघतो बघला ना बागा तुझी कडी बघत्याची अक्की खिरीत पण कशाला टाकून आता खिरीत पाईप कोण आता कसं गेलो मग तो कोणता लाईट बरोबर लावलंय ना मग पुरी कशी भाजलेली काढा कवी हा हे बघा गरमागरम पुरी काढलेली आहेत काय कडनं तिकडनं नाचतं नुसती बाईला भांड्यांची पडल्या कोण नेता तुझी भांडी या मग कोण नेत नाही या पळतत मग की तू पळत उरलेलं ते नेव खाव्या ना म्हणून भांडत काय तुझी आयडिया काय गौरव वास लागलो हा तकडे बस म्हणून सांगलेला आणत का पॉस म्हणजे काय ह्यांका कळणार नाही काय काय माणसांका पोस्त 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 शिगम्याचा पॉस मग शिगम्याचं आता माहिती यावेळी लेट झाला जरा कसं लोक कामानी होती लय लेट झाला घाईत होती लय बिजी शेतीत वाय आता मोकळी झाली म्हणून तर आरामशीर केलेला हा आरामशीर कसा पॉट नाही तर गडबड होत नाही जेवताना साधा होता पहिला ठरलेला आता मटण घालणार होता मटणाचा पुरी केले मटण वडे करू का होते मटणात कसे वडे हवे ना मग हे बघा पुरी आहेत ताटलेत मालवणी बोल भाषेत नको बोला भाषेत काय करूचा मालवणी माणसा हो हे बघा आमच्या पुरी आहे ताटात हो ते आता कढईत घालूचे हो हा तळून काढूचे हो आणि या ताट मग ते खाऊचे हो ह्या ताट त्याच्याने देऊचा आणि कसे टाकू म्हणजे वाकडे लागते बघ कशी तरी फुकता कालो कसं ठेवलेला तो कढईचो कढईचो काण्याचो काय विषय या सोडून
मिळो दूर जाता डोळ्यात आहे हो बघ इकडे काय शिजता मटण शिजता की मटण शिजता हा. टाकलास टाकू नऊ झाला हा, सगळं घालून कधी? झालेला हा आता तर फक्त शिजता हे वाडी दाखवली काय मेकाऊ सुरुवात केली एका उप म्हणजे म्हणजे खाऊ म्हणजे देवा कधी दाखवते आणि खाते असा झालेला झालेला हा. नमस्कार खै गेला जा घेराडे गेला हो मग झाला जेव्हा हो ते आता एवढे सगळे नैवेद्य दाखवून घ्यावूया आणि मग जेवणाचा आता बघूया हां हम्म. मेकाऊ हां मेकाऊ ये मेकाऊ